गावाकडचे बेने गावाकडचे बेने गावाकडचे बेने सारेच कसे दिलदार टेन्शन को गोली मार यांना न कुणाचे देणे घेणे गावाकडचे बेने गावाकडचे बेने गावाकडचे बेने गावाकडचे बेने अन्या अरे वा का म्हणणं तो ऐक ना दर्शी धिंगांना घालून बैस ना बोलतो सांग. अरे आता किती दिवस झाले आपण मागचेच मोळ कधी काढलं होतं आता आपण मागच्या रविवारीच काढलं होतं ना. वा म्हणणं आज पाय आज ऐक कुठं मग जाऊ पान दिले मोबाईल राहते. नाही रे ते पांदेल तिकडे ते माणसं बिनसं कुठं कोणी बोलत ये जवळच्या जवळ नाही का रे आसपास कुठं तरी ते काका वाडकर नाही का वाडकर काका हा त्यांच्या घरामध्ये 2 मोबाईल आहे. अरे पण हाय मोळ आहे मान्य आहे, पण तिने काढून ते दिले पाहिजे ना. अरे आपल्याला विचारायला काय अडचण आहे रे, त्यांना थोडी लागणार आहे आणि ते काय उठूनच जाणार आहे मोबाईल, ते थोडी काढणार आहे. त्यांना थोडं मत देऊ त्यांना थोडं मग द्यायचं, मोबाईल घ्यायचे काढून जायचं बसून खायचं मस्त व्हायचं. समज मग चला नियोजन लावा आता. पण पण काय त्याला काही दूरबीर द्यायला काही घेऊन ते यायला. माझ्यावर सोड रे तू बाकीचं मी पाहतो ना, तुला काय करायचं. बरं त्या पिंट्याला घ्या, त्या पिंट्याला घ्या, नाही तर ते दारोड यायचं आणि आपल्याला पण खाऊ द्यायचं नाही, ते पण खायचं नाही. अरे ते पिंट्याचं एक आहे बरं ना, ते पिंट्याला बोला लागेल, त्या फोन लावून त्याला बोला. घेऊ चट नंतर. पण तू काय मोळचं आधी मोळ आहे का काय नाही? वाटतं काकाची इथं जाऊ ना. त्यांची आई आहे पण तुला माहिती मग का मग मी दोन्ही मोवळ पाहिले, 2 झाडाला दोन्ही. आहे का मग 100%. 100% रे. का मोळ नेमकी याच्यापेक्षा मोठं पाहिजे. त्याच्यापेक्षा मोठं दाखीन. तू मोवळ पाहिलं तर आधारशील. चल 2 मोवळ आहे, दोन्हीचं काम करून टाकू. चला चल काय मग आता म्हणलंच काका नेमचे चाल. पिंट्या मोळ काढायला जायचं वाटतं काका नाही तिथं. अरे कधी डोसेल राहतो का मोळ काढायला जायचं. आलाय पिंट्या पिंट्या चल ना मोळ मोळ काढायला काढायला. मस्त मोठं मोळ आहे. काय आहे तुला 90 पाहिजे तुम्ही तुम्हाला चला एक आम्ही होता का ढोशी काय मग चाल गपची मोळ काढायला. तुम्ही नका घेऊ मला पाजा. हा पाहतो ती तुला. नोटाच खिशात मायना धर भाऊ, खिशात नोटा मायना. चल मोळ काढून जायचं. अरे चल मोळ काढायला ते काकन त्यांना मानवा लागेल आणि मोळ काढायला लागेल. आणि ते काकाची पण चप्पल घाल. चप्पल घाल. एवढे चप्पल बाय कशी घाल. अरे ती स्विची घाल ना. अरे उलटी काय धंदे लावले पिंट्या. चप्पल घाल. अरे पुष्पराज गटरीत लोळला होता आणि डायरेक्ट पुष्पराज झाला. वाडकर साहेब, वाडकर साहेब असे हाक मारत असते का? कशी मारायची कशी मग? मारी ती.
इकडे या. काय काम नाही, या इकडे, या इकडे. अहो ते आम्हाला मवळ काढायचं होतं आणि त्यामुळे तुम्हाला पोळी देतो. अरे बेवड्या धावणी आहे, मग एवढ्यानं वळटत असते का? अहो ते अन्य म्हणत आता की वारकड साहेब बाहेर निघ. त्याला म्हणलं मग पट्ट्या हाका मारतो आणि तेव्हा मग वारकड साहेब बाहेर येते. मग ते आम्हाला ते मवळ काढायचं होतं, ते इथं येत होतं. अजून ते कुठं तरी मवळ आहे. तुम्हाला माहिती आहे का मवळ कुठे? पण तू आवाज कसा दिला मला? अहो ते मग यो बाहेर येत नव्हता. यो म्हणे वारकड साहेब बाहेर येत नव्हते. मग मी म्हणलो वारकड साहेब असं म्हणलो. बरं आहे भाऊ तुझं, बरोबर. असं म्हणलो. पिंटू शेठ तुम्ही बाहेर आले. काय राव, काय दारू पेते आणि काय नाटक करते राव तुम्ही. हे अहो, ते माझं थोडं प्रश्न देते. काय पर्सनल आहे तुमचं? तुम्हाला अजून नाही काय तुम्ही अजून बारीक. मी बारीक आहे का आता? हा तुला मोठा झाला का रे? अहो, मग ऐका ना, काय बोल? ते 2 मवळ आहे ते काढून कुठं आहे म्हणे देतो मवळ आणि तुमच्या झाडाला? ते थोडं मत तुम्हाला पण देतो आणि थोडा आम्ही पण घेऊन जातो. मी देईन तेवढा मत घ्यावं लागल. आम्ही देईन तेवढं तुम्हाला घ्यायचं. मला नाही काढायचं मोवळ. मग आमचं मोवळ आमचं झाड आणि मग तुम्ही देता तेवढं घेईन म्हणजे. आम्ही मोळ काढीन ना. माझ्या डसून एवढं तोंड बिंड सुधर आमचे. हा, तुमचं तोंड सुधणार एवढं वाघ आहे तुमच्या संग, तोंड सुधत असते. वाघाचं काय वाघ नाही वाघाला सुधरत नाही. माकड बिल्ली होईन तिची वर बोल गेल्यावर. बोल माकडे बिल्ली होय पिंटू शेठ पालक काय म्हणते? अहो हे पोरं तुम्हाला देतो मी मग. नक्की का? एवढं मत देऊ तुम्हाला. मला थोडं आम्हाला दोघांना पण द्या. तुम्ही थांबा, तुम्हाला देतो मी मत. नक्की का? हा, देतो बर बर हा देऊ यांना. काढा. कोण काढणार आहे मोळ? मी हा तू थांब. मवळ ते काढतो. नशीब काढणार आहे मोहर. तू काढतो का? तुला जमत का? हा बर बर तू काढ. तुझा काय बोल? ए, अरे तुम्हाला मोळ काढायचं का नाही? हा, मग ते पिंटू शेठ जर काढीत आणले तरच मोळ काढू देणार. अहो अविनाश वारकड तुम्ही माझ्या मुळावर उठले का राव? हे काय आमचा पट्ट्या काढीन ना राव. आधी काय सापशेमान? आताच म्हणले ना तुम्ही मी काढतो म्हणून. लई टर्की मारित होते ना. अहो माझा पाय दुखू राहिला राव. तिथे गेट मध्ये याचं पडलो होतो राव. तुम्हाला चालून दाखवतो राव. तेरी झलक शरफी तेरी बल्ली बातें पाय शिवाई. पाय पुष्पराज. तेरी राव अविनाश वारकड राव. माझा पाय मोजला राव. मला नाही का सांगू यो काय आमचा पट्टा काढीन ना राव. अरे मला माहिती, तुम्हाला माहिती आहे राव. मला मोहळ काढता येत नाही. काय खायला पाचशे आणले त्यांच्या समोर. मला मी चाप करत होतो राव. तुझा काय बोल? ए, अरे तुम्हाला मोळ काढायचं का नाही? ह्यो आमचा अन्न काढणार. कारण की हे अविनाश मला वारकड काढता येत नाही, कोण खाड्यातून काढू का? तुमच्या घरात माश्या जाणार नाही. कारण की त्यांनी एवढे मोठे 2 बोध घे त्याच्याकडे आणि त्याच्यात घालले, त्याच्यात त्याच्या ऑटोमॅटिक माश्या जात्या आणि त्यामुळं मग तुमच्या घरात मासे येणार नाही. हा मग पहा मग तुमचं हिशोबाने. बरं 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 ठीक आहे. अन्य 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 काढणार. मला काढता येत नाही. तूच अरे मला मोहर काढता येत नाही, नाही तर बोचक्यात नाही पैसे काढ भाऊ. अरे तू मग कर. तुला 20 रुपये देतो आणि ते घेऊन जातो आणि 60 रुपये लिखी दो. एक पॅक होऊन जाईल माझा. तू नाले की माणसं मोहळ काढतोय ना. अविनाश वाटतं तुला धरू आणि ना तो अविनाश वारकड 5 मिनिटात मोहळ काढून देतो तुम्हाला. तुम्ही टेन्शन घेऊ हा लवकर काढा चला. तुम्ही घरात बसा फक्त माशी घेऊन माशा बिशे चावून तुम्हाला उलट एवढं बांबळ. मला लय आणि राहू तेव्हा मी त्यांच्या घरी येतो राव बसायला. पैसे रे. माणसं अरे ते मला लय आणते. काढतो मोड. मला काढतो म्हणलं. बरं काढ या फांट्या.
त्या आता नारळाचं काढून टाक काढी काढीची पिठी ती नारळाची शिडी घेऊन ये सांगितलं. चांगली घेऊन ये वाळेल घेऊन ये, नाही तर वाळेल. वाळेल घेऊन येशील. अरे काढीच पिठी आता अरे मी ऐक उठ रे वर आहे. नाराय की माणूस वगैरे मग काय थांब ना तू याला कशी काढी लावू याला आता काय जमतो रॉयल माणूस आहे खानदाना तेवढाच आहे. तू छेद 5 रुपयाची काळीची पेटी बाई इथं किंमत आहे 5 रुपयाची काळीची पेटी आहे. मग जर 2 काळी 20 रुपयाला आहे, काळीची पेटी 5 रुपयाला आहे. मग जर काळी जर अजून जर वेस्ट घातली तर भुकेत नाक बुडी. एकच गाडी एक काळी 20 रुपयाला आहे. हा 20 काळीची एका पेटी गाडीत पेटत असत काय अरे कमीत कमी 60-70 गाड्या वाढा लागत या भेटायला. नाला कोण? अरे काय तुझं अरे काळीची पेटी तुला आधी सांगितलं कमीत कमी 60-70 गाड्या लागन भेटायला. 60 काळ्याची 20-20 रुपयाने प्लस कर. लाव लवकर अरे बाबो ही दिली बोई सांगा राम दम. अरे धाव रे. कोण रे तू बाबो अरे मारा अरे अरे गबासा ए गबासा रे सांगराव याला मूळ बर का मी तो करू राहिला ना आता शांत पाहिजे तो. अरे इकडं बाबो ही दिली. अरे नीट दे ना. मला पैसे तू आंघोळ केलेली नाही आज सकाळी इकडे आंघोळ मी तर आंघोळ नाही केली पण ह्यो कटरात उडून आलाय. पाय तू पिंटू शर्ट मध्ये काय पोटा आधा माणूस आहे का पट्टा थांब व्हायचं काय दाम. थांब अरे आता काड्या पडले पेटलं व्हायचं घ्या रे. अरे बाबा बॉटल अरे रे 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 रे, आता मटर आता पेटू शेटू आज मेला. अरे तू घे इकडे घे इकडे तू एकाने आंघोळ नाही केली ना चटके देऊ राहिलं लोकांना. ए बा असं लागत पावर हे बायला दूर चढ वर चल माणसं चढ वर चल. अरे तुमच्या माझ्या मधमाशी पोळ सिलेंडर अरे मग मित्र आहे का मला बोच टोकू करते. अरे मारू नका. अरे माझी मारी मधमाशी निघली विषय संपला. बाजूला देखली का पाहू दे मला. मला check करी ती. मारी तो नाही का मधमाशी निघली अरे फक्त फेकून न बघ. अरे सुधार. काय मत निघलं मस्त
60 नाही 100 पिंटू शेट तुम्हाला 100. अहो, तुम्ही 100. आपले माणसं. अहो, तुम्ही- 100. 100 आईस करा तिकडे अरे आहो, ते तो. मी मोबाईल काढला राव येतला नाही 100 दे. नालायक माणसं. तुला काय द्यायचे 100 अहो, मी 100. अहो, मी मोबाईल काढला राव. तिकडे काय झालं काय झालं पळून घेऊन चाललो होतो यो नालायक भेट नाही तुमचे पैसे हा. जा आता यांचं मत जाऊ दे पिंट्या इकडे घे पैसे पिंट्या, लवकर. माझे पैसे दे. मी चढलो होतो झाडावर अरे थांब राव. लय भारी ते पैसे दे. पिंटू शेट पैसे नाही पिंटू शेट मी तुम्हाला देतो पैसे ए बाई तिकडे अहो, पिंट- मध्ये घ्या. चला आपलं मग झाला तुम्ही तुमचं. नालायक माणूस. नालायक माणूस. यो नालायक माणूस यो. मला नाही म्हणलं ना नाही नाही यो बघ. यो अन्य. तुम्ही आपला माणूस. माणसं आपले जा, जा. असं फुगू नका काय झालं पिंटू शर्ट नाव कुठं काय झालं मी तोंड काय सुचलंय माई झोप नाही झाली राव ते मला रात्री तुमची 100 रुपये दिले ते आणि त्याच मग मी कार्यक्रम केला त्याच्यात 2 पॅक मस्त माहिती मग त्यामुळं माझी झोप नाही झाली आणि कसं आहे माहिती का असे तुम्हाला माहिती का नालायक माणूस आहे. हा हे मग तुम्हाला तुम्ही राहत जाऊ नका तुम्ही सज्जन माणसं त्यांच्या संग काय राहत आहे नालायका संग हे कोण आहे एवढा का मोळ काढायला मग हा त्याला मागून सपोर्ट द्यायला मीच होतो ना कुठं मागून सपोर्ट देतात या पिंट्याला काय पिंट्या नेत होता चोरून त्याला धरलं होतं मी नाही पिंटू शेट पिंटू शेट नाही, पिंटू शेट हा ते वाटतं साहेब पिंटू शेटला ते घेऊन पळत होता ना आता मी धरलं ते पिंटू शेटला अन्न पळत होत हा अन्य पळत होता पिसाळ्यावानी का मग खाऊ राहिला कधी नाही मिळाल्यावानी मी कसं काय नालायक माणूस आहे हो. डुकराच्या तोंडाचं कोणाला म्हणला डुकर तोंड याला सांगा राव अरे तोंडावर कुत्रे मुत दे कुत्रे वारकड साहेब याला सांगा तुम्हाला माहिती आहे मी किती सज्जन माणूस आहे हे नालायक भिकार माणसं आहे बरोबर आहे बरोबर. हा, याला सांगा तुम्ही त्यामुळे त्या युक्रेन मध्ये भांडणं चालू आहे अरे वारकड साहेब म्हणून ठेवा ठेवा आता जा पा द्या काय राव आता काय फांद्या खातो काही नालायका आता आहे ते पण खायचंय
शेतकरी बांधवांसाठी खुशखबर. अभिज्ञा कांदा लसूण कापणी यंत्र. या यंत्राद्वारे कांदापात, लसूणपात, मुळी यांची कापणी योग्य प्रकारे करून कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम करता येते. नागेबाबा स्मार्ट कटर छाटणी यंत्र. याने डाळिंब, तूर, शेवगा, पेरू, संत्रा, मोसंबी आणि 30 प्रकारच्या फळझाडांची छाटणी करता येते. भारतात कोठेही पोहोच मिळेल. डीलरशिप वितरण चालू आहे. स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. डेव्हलपर्स. आम्ही साकारतो आपल्या स्वप्नातील सुंदर घर. ज्ञानेश्वर नगर येथील भव्य 16 बंगलो नंतर आम्ही घेऊन येत आहोत 1 BHK 2 BHK सेपरेट बंगलो स्कीम. नगर औरंगाबाद रोड, नेवासा फाटा, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.